कक्षांमध्ये इलेक्ट्रॉन्सचे वितरण. आता आपण इलेक्ट्रॉन्सची मांडणी कशा रीतीने केली जाते ते पाहूया. बोरच्या अणुसिद्धांतानुसार इलेक्ट्रॉन स्थिर अशा कक्षांमध्ये कवचामध्ये परिभ्रमण करत असतात. या कक्षांना विशिष्ट अशी ऊर्जा असते. अणुकेंद्रकाच्या सर्वात जवळ असलेल्या कक्षेला पहिली कक्षा, त्यानंतरच्या कक्षेला दुसरी कक्षा म्हणतात. याप्रमाणे क्रमशः पुढील कक्षा ठरवल्या जातात. कवच क्रमांक n बरोबर 1, 2, 3, 4 या क्रमांकानुसार या कक्षांना म्हणजेच कवचांना अनुक्रमे k, l, m, n असेही संबोधण्यात येते. प्रत्येक कक्षेत असणाऱ्या इलेक्ट्रॉन्सची संख्या 2n² या सूत्राने काढता येते. पुढील तक्ता प्रत्येक कक्षेत सामावू शकणाऱ्या इलेक्ट्रॉन्सची जास्तीत जास्त संख्या दर्शवतो. K कवचातील इलेक्ट्रॉन्सची जास्तीत जास्त संख्या 2 असते. L कवचातील इलेक्ट्रॉन्सची जास्तीत जास्त संख्या 8 असते. M कवचातील इलेक्ट्रॉन्सची जास्तीत जास्त संख्या 18 असते. N कवचातील इलेक्ट्रॉन्सची जास्तीत जास्त संख्या 32 असते. मूलद्रव्यांचे इलेक्ट्रॉन संरूपण. प्रत्येक मूलद्रव्याच्या अणूमधील इलेक्ट्रॉन्सची त्याच्या कक्षात असलेली मांडणी म्हणजे मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन संरूपण होय. तुम्ही पाहिलंच आहे की K, L, M, N या कक्षांमध्ये अनुक्रमे जास्तीत जास्त 2, 8, 18, 32 इतके इलेक्ट्रॉन्स सामावू शकतात. प्रत्येक इलेक्ट्रॉनकडे तो ज्या कक्षेत असतो त्यानुसार निश्चित अशी ऊर्जा असते. पहिल्या कक्षेतील म्हणजेच K कक्षेतील इलेक्ट्रॉन्सची ऊर्जा सर्वात कमी असते. त्या पुढील कक्षेतील इलेक्ट्रॉन्सची ऊर्जा कक्षा क्रमांकाप्रमाणे वाढत जाते. अणूतील इलेक्ट्रॉन्स ऊर्जेच्या चढत्या क्रमानुसार असलेल्या कक्षांमध्ये स्थान मिळवतात. आता आपण काही मूलद्रव्यांच्या अणूंचे इलेक्ट्रॉन संरूपण पाहूया. हायड्रोजन अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 1 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 1 आहे. हेलियम अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 2 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 2 आहे. लिथियम अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 3 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 2, 1 आहे. कार्बन अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 6 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 2, 4 आहे. नायट्रोजन अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 7 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 2, 5 आहे. ऑक्सिजन अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 8 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 2, 6 आहे. फ्लोरीन अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 9 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 2, 7 आहे. निऑन अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 10 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 2, 8 आहे. सोडियम अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 11 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 2, 8, 1 आहे. क्लोरीन अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 17 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 2, 8, 7 आहे. आर्गॉन अणूमध्ये इलेक्ट्रॉन्सची संख्या 18 आहे आणि इलेक्ट्रॉन संरूपण 2, 8, 8 आहे. अणुअंक आणि अणुवस्तुमानांक. आता काही महत्त्वाच्या संज्ञा समजून घेऊया. अणुअंक Z. अणूमधील प्रोटॉन्सच्या संख्येला अणुअंक म्हणतात. मूलद्रव्याचा अणू हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो कारण
त्यातील प्रोटॉन्सची व इलेक्ट्रॉन्सची संख्या समान असते. अणुवस्तुमान हे डाल्टन यू या एककात मोजले जाते. 1 डाल्टन हे अंदाजे 1 अणुवस्तुमान एकका एवढे AMU असे असते. म्हणजेच ते 1.6 गुणिले 10⁻² किलोग्रॅम एवढे असते. 1 प्रोटॉन, 1 न्यूट्रॉन व 1 इलेक्ट्रॉन यांचे वस्तुमान अनुक्रमे 1 MU, 1 MU व 0.0055 MU इतके असते. यावरून तुम्हाला कळलेच असेल की इलेक्ट्रॉनचे वस्तुमान प्रोटॉन व न्यूट्रॉनशी तुलना केल्यास त्याचे वजन किती कमी आहे. म्हणूनच मूलद्रव्याचे अणुवस्तुमान काढताना आपण अणूच्या फक्त प्रोटॉन्स व न्यूट्रॉन्सची बेरीज करतो. मूलद्रव्याचे अणुवस्तुमान म्हणजे त्या मूलद्रव्याच्या अणुकेंद्रकात असलेल्या प्रोटॉन्स व न्यूट्रॉन्स यांची बेरीज होय. याला अणुवस्तुमानांक असं म्हणतात आणि तो A या चिन्हाने दर्शवला जातो. मूलद्रव्याचे अणुअंक व अणुवस्तुमानांक हे चिन्हाने पुढील प्रमाणे दर्शवले जातात. A मूलद्रव्याचे नाव Z. उदाहरणार्थ सोडियम 2311. समस्थानिके आणि त्यांचे उपयोजन. असं दिसून येतं की निसर्गातील काही मूलद्रव्यांच्या विविध अणूंचा अणुअंक समान असतो, परंतु अणुवस्तुमानांक मात्र विभिन्न असतो. एकाच मूलद्रव्याच्या अशा अणूंना समस्थानिके असं म्हणतात. अनेक मूलद्रव्यांमध्ये त्यांच्या समस्थानिकांचे मिश्रण असते. असंच एक उदाहरण म्हणजे कार्बन. कार्बनची 2 समस्थानिका आहेत, ती म्हणजे 12 कार्बन आणि 14 कार्बन. समस्थानिकांमधील न्यूट्रॉन्सची संख्या भिन्न असते. समस्थानिकांचे काही भौतिक गुणधर्म जरी भिन्न असले तरी त्यांचे रासायनिक गुणधर्म समान असतात. समस्थानिकांचे उपयोग. समस्थानिकांचा उपयोग विविध कारणांसाठी व्यापक प्रमाणात केला जातो. युरेनियम 235U याचा उपयोग केंद्रकीय विखंडन व ऊर्जा निर्मितीसाठी होतो. कॅन्सरसारख्या प्राणघातक आजारावरील वैद्यकीय उपचारांमध्ये काही मूलद्रव्यांच्या समस्थानिकांचा उपयोग होतो. गॉयटर या थायरॉइड ग्रंथीच्या एका आजारावरील उपचारांमध्ये आयोडीन 131I याचा उपयोग होतो. समभार मूलद्रव्ये. पोटॅशियम K अणुकेंद्रकात 19 प्रोटॉन्स व 21 न्यूट्रॉन्स असतात. कॅल्शियम Ca अणुकेंद्रकात 20 प्रोटॉन्स व 20 न्यूट्रॉन्स असतात. आर्गॉन Ar अणुकेंद्रकात 18 प्रोटॉन्स व 22 न्यूट्रॉन्स असतात. पोटॅशियम, कॅल्शियम व आर्गॉन या मूलद्रव्यांचे अणुवस्तुमानांक काढा. पोटॅशियमचे अणुवस्तुमानांक 40 आहे. कॅल्शियमचे अणुवस्तुमानांक 40 आहे आणि आर्गॉनचे अणुवस्तुमानांक 40 आहे. अशी काही भिन्न मूलद्रव्ये आहेत की ज्यांचे अणुवस्तुमानांक समान आहेत. अशा मूलद्रव्यांना समभार मूलद्रव्ये असं म्हणतात. वरील उदाहरणात पोटॅशियम 40, कॅल्शियम 40, आर्गॉन 40 ही समभार मूलद्रव्ये आहेत.